म्हणजे ह्याच्या लेवलला आलो. आता ह्याच्या वरती चढल्यावरती बघा, म्हणजे 3 लेवल वरती चढवायला लागली ती. ट्रेनचा आवाज आला का? बिफोर आणि आफ्टर मध्ये चेंजेस मग तुम्ही सांगू शकता, बिफोर कसं होतं आणि आफ्टर कसं होतं. नमस्ते. नमस्ते सर्वांना. तर आता आपलं सेकंड होमस्टे कन्स्ट्रक्शन सुरू होणार आहे आणि प्रोसेसमध्ये आलेलं आहे. तर जागा तुम्हाला माहिती आहे दोघांना? माहिती आहे, पण आपल्या व्ह्युअर्समध्ये सर्वांना नाही माहिती ना. एक होमस्टेची जागा तर तुम्हाला माहिती आहे इकडे. आता नेक्स्ट होमस्टेची जागा, सेकंड होमस्टेची जागा तुम्हाला आता दाखवतो. चला, त्यासाठी तुम्हाला कारमध्ये बसावं लागेल. आणि काम सुरू झालं आहे का तिकडे? कधीपर्यंत कंप्लीट होईल काय अंदाजा आहे? नाही ना, ते सर्व सरप्राईज आहे. चला, किती काम झालं, काय झालं, कुठे आहे जागा, ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवतो. आता आपला एक होमस्टे तर आहे, मग आता आपण दुसरं होमस्टे का कन्स्ट्रक्ट करतो? ते आपल्याला कमी पडतो ना. होमस्टे आपला छोटा आहे, छोटा म्हणजे आपल्या वरती 2 रूम काढले, खाली 2 रूम आहेत म्हणून आपण होमस्टे चालू केला. पण तो आपल्याला कमी पडतो ना, माणसं आपल्याला भरपूर येतात ना, आपली माणसं. आणि आता इथे ही जागा आपल्या घरापासून 10 मिनिटच्या अंतरावरतीच आहे. समजा आता ते 10-15 माणसं येतात ना एकत्र, आपले गेस्ट येतात की त्यांना मोठी फॅमिली घेऊन येतात किंवा त्यांना बंगलो हवा असेल, पण आमचं अंडर आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये, बरोबर ना, तर तसं कन्स्ट्रक्शन आपण तिकडे करायचं ट्राय करू शकतो. अजून जागा आहे, हां, जागा आपलीच आहे. मग जागा घ्यायचं भानगडीत पडायला म्हणजे आता नको, कारण जागा घेऊन बांधणं खूप कठीण जातं. आणि आता जे लोकेशन आहे ना ते फॉरेस्ट लोकेशन आहे. फॉरेस्ट लोकेशन म्हणजे मस्त वाटतं तिकडे, एकदम शांत. तिकडे पण आवाज नाही, काय नाही, ग्रीनरी एकदम मस्तच आहे. आणि हायवे टच आहे बघा, हायवेवरच आहे आपण. ठीक आहे. बघा पार्किंग केली इकडे आणि तिकडे दिसतंय तुम्हाला तो माकड बसलाय, तो बघा पळाला ना, बघतच बसला होता. चल ये दाखवूया लोकेशन. बघ इकडे किती शांत वाटतंय, मस्त वाटतंय. चला, वातावरण थंड एकदम. राम लक्ष्मण आणि सीता. कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला सर्वांना पण दाखवतो बघा. अरे वा, मस्त चेंजेस दिसतात आहे काजल तुला? दिसतात हे बघ, हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याला मॅच होणार हे लेवलिंग सर्व. आता हे पहिलं कसं सर्व व्यवस्थित लेवल झालं पाहिजे ना, पूर्ण प्लेन लेवल करणार. आणि त्यासोबतच जे मध्ये मध्ये झाडं होते ते सर्व बघा जे कव्हर झालेले आहेत, हे सर्व डंपरनी आपण टाकलेलं आहे. अजून एवढं लेवलिंग झालं, हे बाकी सर्व लेवलच आहे. बाकीचं अजून करायचं आहे. तिकडे पुढे जाऊन हे जाऊन, मी जाऊ पुढे, तू जाते पुढे काजल, पडशील का काजल? मम्मी तू जाऊ शकते, मी नाही जाणार. तू नको जाऊ, तिला बघायचे ना पूर्ण. गेली. आणि आपली किती जागा ही? 3.5 गुंठे. हा, 3.5 प्लस आहे, पण आम्ही 3.5च म्हणतोय. आपण 3.5 म्हणतोय. आणि आपली जी जागा आहे ती किती आहे? 3 आहे. मग ही मोठी होणार, म्हणजे इकडे मोठी कन्स्ट्रक्शन होणार, मोठं होणार कन्स्ट्रक्शन. मी खाली खाली बघत, आता मी तुमच्याकडे बघत नाही कॅमेऱ्यात, मी जे खाली खाली बघत जातो. हे सर्व खाली कसं सर्व टाकलेले आहेत ना, आणि स्टेबल आहेत ना काजल? हे कोणकोणते हलतात का काजल? कोणकोणते हलतात? प्लेन बघून टाक पाय. प्लेन बघून बघ. ओके, चल आलो बघा. तिथपर्यंत आहे. आत्ता तुम्हाला हे असं दिसतं आहे. मम्मी बिफोर आणि आफ्टरमध्ये चेंजेस मग तुम्ही सांगू शकता, बिफोर कसं होतं आणि आफ्टर कसं होतं. हे बघा, हे पण आता सर्व प्लेन करायचं, हे सर्व प्लेन करणार आहेत. हे सर्व टाकून तिकडे टाकून हे सर्व प्लेन आहे. हे ज्या खालीच गेलं तरी चालतं ना. आलूची पानं पण आली आहेत. प्लेनच होणार आहे, म्हणजे असं प्लेन होणार आहे की दिसायला एकदम म्हणजे व्यवस्थित तरी वाटेल, लँड एकदम. मग त्यानंतर मग बॉर्डर्स, आपण काय म्हणतो, गडगा म्हणतो. येस, चला या. आणि ते काय बनणार आहे, कसं बनणार आहे ते तुम्हाला मी एक्सप्लेन करतो, पण जरा वर तिकडे जाऊया परत. काजल चल. येस, आलो बघा व्यवस्थित. म्हणजे एकदम चिरेत त्यांनी टाकले आहेत. हां, म्हणजे कशी त्यांना, आणि हे फक्त ह्या कामाचा मी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, कारण मला आता लक्ष टाकायला म्हणजे लक्ष द्यायला वेळ नव्हतं. होय, बरोबर ना. किती नाही ते इकडे माणूस हवा, किती येतात किती नाही, त्यापेक्षा एकदाच कॉन्ट्रॅक्ट आपण दिलं की लेवल करतील, बघायची गरज नाही. नंतर मग आपण आपलं काम आपल्या पद्धतीने करू शकतो. चौतारा पासून मग आपले चिरे बांधणारे वेगळे, प्लास्टर करणारे वेगळे, लादी करणारे वेगळे.
आणि कोणता कॉन्सेप्ट होणार, काय कॉन्सेप्ट होणार ते आम्ही सर्व तुम्हाला सांगूच. पण आता सध्या बघा हे बघ, हे प्लेन झालं. पहिले हे पण बघितलं ना कसं होतं. हे असंच तुम्हाला सर्व रेड सर्व प्लेन दिसेल आता हे. आणि भरीलाच आतापर्यंत मम्मी 20 ट्रक लागले आतापर्यंत. हे बापरे, वाटत नाही. किती मग जागा किती मोठी आहे तुम्ही विचार करा. ते तुम्हाला असं दिसत नसेल पण ती एंड पर्यंत गेली आहे बघा. आणि त्याच्या पाठी काय नाही आणि त्याच्या साईडला काय नाही. आणि किती शांत आहे बघ वातावरण. मी आता बोलणं बंद केलं तर शांत आहे की नाही. हो. एकदम शांत आहे. मस्त वाटतंय. पण इकडे जे काय होईल ते फॉरेस्ट रिसॉर्ट सारखं होईल. हा. इथं नॉर्मल कन्स्ट्रक्शन नाही होणार इकडे. जसं हे पाठी तुम्हाला दिसतं तसं नाही होणार की एक टिपिकल नाही, वेगळं करणार आहे. तर कसं एकदम छान वाटेल ना. आला गाडीचा आवाज आला, ट्रकचा आवाज, हे ट्रक बोलते ट्रेनचा आवाज आला. तर रेल्वे स्टेशन ह्या जागेपासून 1.5 ते 2 किलोमीटर लांबच आहे. म्हणजे किती कन्व्हिनियंट आहे विचार करा. आमची त्या जागेवर पण 2 किलोमीटर लांब, ह्या जागेवर पण 2 किलोमीटर लांब. म्हणजे रेल्वे स्टेशन सुद्धा जवळ आहे आपल्या ह्या नवीन कन्स्ट्रक्शनला. आता किती भर टाकली ते तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन दाखवतो बघा. हळू जा. हां, तू आता पाठीच राहा. आता बघ केवढी भर गेली आहे बघा. किती खाली होतं बघा. इकडे किती खड्डा आहे बघ. हे बघ इथे. तू आता पाठी जा, लगेच समजेल त्यांना मी किती खाली गेलो बघा. हाईट हो. म्हणजे ह्याच्या लेवलला आलो. आता ह्याच्या वरती चढल्यावरती बघा, म्हणजे 3 लेवल वरती चढवायला लागली ती. ट्रेनचा आवाज आला का. ही कुठची ट्रेन आहे माहिती का. ही गोव्याला जाणारी ट्रेन आहे. म्हणजे रत्नागिरीची पुढे चालली ना ही. आला काय. म्हणजे किती आपण जवळ आहे तुम्ही विचार करा. ओके, म्हणजे हे एकदम दोन्ही जागा आपल्या ट्रेनच्या जवळ आहेत. म्हणूनच इकडे असा विचार केला ना करण्याचा. म्हणजे इकडे स्पेशल होमस्टे. हां, इथे कसं आपल्या गेस्टला काही कन्व्हिनियंट बघायला लागतं. हायवे टच बघायला लागतं. इथे आपलं रत्नागिरीचा हायवे पण कनेक्ट होतो इकडे जरासा आता पुढे गेल्यावरती. आणि रेल्वे स्टेशन पण कनेक्टेड आहे. त्यासोबत वारा कसं वाटतंय. वारा मस्त गार. छान. सनलाईट आहे ते तुझ्यावरती दिसतंय बघ. समोरच आहे सूर्य उगवला. हा, ते का तुझ्यावरती छाव पडते, माझ्या हाताची छाव पडते बघा तिकडे. ते झालं. बाकी आजूबाजूला वस्ती सुद्धा आहे की असं नाही की बघ एकदम पण जंगल आवडत नाही कोणाला. होय. तुम्ही आणि मी पण गेलो ना एकदम जंगलला 10 मिनिटं, सुरुवातीच्या 2 तास आवडतात. नंतर मग एकदम भयानक वाटतं मग. पण असं नाही. इकडे बघा, इकडे पाठी पण आपलं घर आहे, समोर आपलं घर आहे, बंगला आहे समोर. इथे समोर घर आहे, समोर पण आहे. समोर आहे. पण आपल्या इकडे ह्या साईडला तुम्हाला व्ह्यू आहे, पाठी तुम्हाला व्ह्यू आहे, फ्रंटला पण कोण नाही, टेन्शन नाही तुम्हाला. आणि हाच रस्ता एक्सटेंड झालाय बघा. म्हणजे गाड्या सुद्धा आतमध्ये येऊ शकतात. बरोबर ना. आपली गाडी आता ती गाडी उभी आहे म्हणून आपण आपली गाडी जरा बाहेर पार्क केली आहे. आता गाडी सरळ आपल्या इथे आली असती. नवीन कन्स्ट्रक्शनच्या समोर येणार. आता लेबलिंगचं काम सुरू आहे. नंतर मग त्याला हे घेऊन मग आर्किटेक्ट प्लॅन लागतो. ते खूप इम्पॉर्टंट आहे. आर्किटेक्ट प्लॅन शिवाय आता मंजुरी मिळत नाही. पूर्वीच आमचा तो पण होमस्टे आर्किटेक्ट सर्व आहे आमच्याकडे. आर्किटेक्ट करून तर आर्किटेक्टला पण बोललो असतं तर किती जातात. जाऊ द्या. आर्किटेक्ट प्लॅन करून आपल्याला एक बजेट मिळतो. किती कन्स्ट्रक्शनला काय काय मटेरियल लागणार, ते दिसतं कसं, बनण्याच्या अगोदर कसं दिसतं, काय चेंजेस हवे तर आपण सर्व दाखवू शकतो. तर एकदम छान वाटलं. आणि एरिया बघायची असेल ती बॉर्डर दिसतेच आहे ना, त्या साईडच्या पाठीपती दुसरी बॉर्डर आहे. हे सर्व गडगेत असे. हे असं येणार. हा झाड दिसतोय बारीक झाड, तिकडून जे अशी येणार ते तिथे लागणार. आणि हे आपलं बॉर्डर आहेच. म्हणजे आपल्याला फक्त इकडून अशी बॉर्डर बनवायची. आणि हा सर्व रस्ता असणार आहे. मला आता मला म्हणजे खूप बरं वाटतंय. बघायला पण छान वाटतंय. छान वाटतंय आणि बरं पण वाटतंय. ह्याच्या अगोदर पण आपण आपल्या व्ह्युअर्सला काजल दाखवलं होतं. एकदा दाखवलं होतं. पण ते कसं वाटत होतं. भयानक वाटत होतं. नाही पण ते जंगल वाटत. पण ते कसं कन्स्ट्रक्शन केलं नाही म्हणून ना. हां. आणि सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट सांगायचं आहे, जे असं वाटेल जे कन्स्ट्रक्शन करण्याच्या जमिनीला खूप गरजेचं असतं, ही NA लँड आहे, नॉन ॲग्रिकल्चरल लँड आहे. म्हणजे ह्याच्यावर कन्स्ट्रक्शन होतं. मग स्पेशल परमिशन घ्यायची गरज नाही किंवा ह्याला कन्वर्ट करायची गरज नाही. NS लँड आहे हा. हां. आणि आमच्या स्वतः मालकीचा आहे, आमच्या नावावरती आहे. बरोबर. ओके. आणि त्या होमस्टेच्या जागेपेक्षा पण हे मोठं आहे. ही मोठी आहे. आधी घेतलेली आहे, त्याच्या अगोदर घेतलेली आहे जागा. पहिली घेतली मग ती घेतली. नंतर ती घेतली. तर एकदम छान वाटलं. वरतून पण टॉप व्ह्यू तुम्ही बघा, मस्त वाटतंय ना. चला आता बाकीची काय माहिती असेल ना, आता गाडीमध्ये जसा जसा आठवेल तसं आपण त्यांना देऊया. जाऊया. चला. आणि इकडे कोण चालत यायला ते लगेच माहिती पडेल. चला चला. पूर्वी तुम्ही घेतलं तेव्हा कायच नव्हतं ना. हे बघा इकडे जी जागा आहे, हे रस्ता बघ सर्व जॉईंट आहे.
चला बसा गाडीत. काय नारळ पडली? हा आमचा प्लॅन तुम्हाला कसा वाटला? आमची जागा कशी वाटली तुम्हाला सांगा. प्लॅन म्हणजे जागा कशी वाटली? जागा तुम्हाला कशी दाखवली होती, दाखवली पण अगोदर होती. तुम्हाला आवडली नसणार ती. हा आता प्लेन केल्यावरती, आता कन्स्ट्रक्शन केल्या, मग त्याला अगोदर व्यवस्थित म्हटलं असेल त्यांनी काय कुठे जंगलात घेतली आहे हा, पण जागा. आपण त्या जंगलाचा वापर कसा करू शकतो हे पण आपल्या डोक्यात पाहिजे. एरियाचा वापर कसा करता येईल. शांतता इकडे जास्त गाड्या नाही. काजलला पण आपण पहिला दाखवला होता ना, तेव्हा काजलला पण आवडली नसेल. काजलला काय, मी आलो ना, मी बोललो इकडे कुठे आलो, कारण आपल्याला कसं झालं प्लेन जागा बघायची सवय झाली. सवय झाली. आता ही जागा 15-20 वर्ष अनटच्ड आहे. होय. तर तिकडे रान तर येणार का झाडं 3-4 आली त्याच्यात. 15-20 वर्ष काय 30 वर्ष झाली पूर्ण. ताईच होती तेव्हा छोटी, तेव्हाची आहे ही. तेव्हाची घेतलेली आहे. बापरे. मग 30 वर्ष झाली. आणि गाडी बघितली चालू झाली. आता तुम्हाला अजून एक सांगतो, आम्ही चालवतो अशी मध्ये बंद पडली तर मला काय वाटत नाही. एकदा मी गॅसला आणायला गेलेलो उभी, आणि आपल्या घराच्या 20 पावलावरती ती गाडी बंद. मला एवढं कसं तरी वाटलं ना, बोललो आता काय करू. आता त्यांचे बॅग्स बिग सर्व, पण वॉकेबल डिस्टन्स पण होतं. माणसं पण बसलेले होते. हा माणसं आपले सर्व गॅस म्हणजे वरती आपल्या होमस्टेला आले होते ना, ते बसले होते. तर मला कसं तरी वाटलं, पण जाऊ दे, काय नाही ते कशाला काय बोलतात आहेत. तरी पण ही गाडी मला गाडीने खूप चांगलं साथ दिला. मला चांगला एक ड्रायव्हर बनवलं, म्हणजे चांगली मला ड्रायव्हिंग येत होतं व्यवस्थित. आणि आम्ही पण कुठे फिरलो, कुठे गेले. आणि ही गाडी घेऊन आम्ही कोल्हापूरला सुद्धा गेलो आहे. त्या होमस्टेचं टाइल्स वगैरे सगळं तिकडनंच घेतलं आपण. हो. कोल्हापूरमधून. आता बघा, हा बंगलो कन्स्ट्रक्ट आपणच केला बरोबर, न कॉन्ट्रॅक्ट देता. तर इथे पण आता मला सर्व आयडियाज आहेत. तुमच्याकडे काय आयडिया असेल तर तुम्ही मला शेअर करू शकता. कशा पद्धतीने बांधायचं ते पण तुम्ही फोटो पाठवा. आता किती स्पीडनी बांधताय ना ते आता नंतर ठरेल, म्हणजे कसं किती लवकर होत आहे ते. आधी वर टाकून चौकोनी करून बघणार व्यवस्थित कसं तुमच्या बाजूनी करायचं. मग आर्किटेक्टला बोलवणार स्पेशली तिकडे व्यवस्थित. आणि आम्ही सुद्धा, मी आणि माझी बहीण पण, असं तुम्ही आर्किटेक्ट समजा, आम्ही पण आमचं घर स्वतःहूनच पहिलं कलर कन्स्ट्रक्शन कसं होतं ते आम्ही सेटअप केलं, तर मग त्यांना दाखवतो. आता इथे बघा समोर एक कन्स्ट्रक्शन येतोय. कन्स्ट्रक्शन नॉर्मल आहे, पण त्याचे जे पत्रे आहेत ना, कौलारू पत्रे आहेत बघा, त्याच्यामुळे त्याला जे लुक आलाय ना घरासारखं. आता मी जरा गाडी स्लो करतो, माझ्या राईट साईडून दाखव, काजल इकडून दाखवाय बघ. बरोबर ना? मस्त ना. तर असंच काहीतरी वेगळा प्रकार असणार आहे. नॉर्मल तुम्हाला 4 भिंती दिसणार नाही. 4 भिंती तर आता रत्नागिरीत खूप झालेत. काहीतरी वेगळं असणार आहे आपलं. आता आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला, आणि आमची फेवरेट लोकेशन, तुम्ही कधी रत्नागिरीला आला तर यांच्याकडे पाणीपुरी ट्राय करू शकता. आम्ही बरोबर डीमार्टच्या ऑपोजिटमध्ये जो पाणीपुरीवाला ना त्याच्याकडेच खातो. आणि समोरची गाडी दिसते बघा, ही मला घ्यायची होती. आपण बघ आलेली बघायला ती ड्रायव्हर गाडी, बरोबर ना. इकडे थांबवतो, त्याच्या पाठी थांबवतो बरोबर. कशी पाहिजे, मिठा तिखा? मीडियम. आणि तुला? मीडियम ना, पण तिखा वाटली तर सांग, कमी करायला पाहिजे. मम्मी ह्याचं स्टॉल जर आपल्या होमस्टेच्या बाजूला असतं ना, सर्व आपले गेस्ट इकडे आले असते खायला, बरोबर ना. ही पार्टी आहे नवीन जागेचे कन्स्ट्रक्शन सुरू झाल्याबद्दल. मग बोलू नको पार्टी दिली नाही. हां, मोठी जागा, मोठी पार्टी. खा हे बघा पाणीपुरी कशी मस्त. खा. या अँगलनी आहे बघ, कसं मस्त वाटतं. आलो आम्ही घरी, आणि तुम्हाला पण घेऊन आलो. आणि किती वेळ लागतो ह्या जागेवरून त्या जागेवर जायला? 10 मिनटं लागले. आणखी किलोमीटर मी बघितले नाही, पण आय गेस 3 किलोमीटर झाले असतील. 10-15 मिनिटं. चला आले हुबू. आले हुबू बस गाडीत बस. आणि तुम्हाला जर आमच्या इकडे येऊन सनसेट बघायचा असेल तर तो बघा, तिकडे बरोबर सनसेट दिसतो बघा. तो ऑरेंज दिसतो तुम्हाला, गोल ऑरेंज. आणि सनराईज बघायचा असेल तर बरोबर क्रॉस इकडे ईस्ट आणि हे वेस्ट. काजल, आता कंदील लावायचा आपल्याला. हो मग चल. आणि DIY कंदील आहे तो. हो, डू इट युअरसेल्फ. दाखवूया का करून सर्व? चला. चल. चला, आपल्याला कंदील लावायचं आहे. जरा पाईप गोळा करूया ना बरोबर, सर्कल करत.
ते झाडांना पाणी सोडायला लागतो ना, म्हणून तो पाईप येतो इकडे परत. रस्त्यावर चांगलं नाही वाटत ना. होय आणि बोरवेल आल्यापासून आम्हाला टँकरची गरज नाही लागत आहे. होय. आणि आता म्हणजे पावसाचे दिवस आहेत म्हणून, थंडीचे दिवस आहेत म्हणून, उन्हाळ्यामध्ये कसं आम्हाला जे ग्रामपंचायतीचं जे पाणी येतं, ग्रामपंचायतला बोललं आणि आमच्या शील धरणापासून जो पाणी येतो ना, एवढी क्वालिटी चांगली आहे ना. बिस्लरी आणि पॅक्ड बॉटल्सला ना काहीच नाही, ते पॅक्ड बॉटल्स खराब वाटतात, पण हे एकदम छान वाटतं. म्हणून आम्ही सजेस्ट करतो. आता पण जे आपले गॅस पाठी 3 दिवस होते, 3 दिवस खाली होते, त्यांनी स्वतः वाटलं की त्यांना आपण व्हिडिओमध्ये दाखवलं होते की आपण डायरेक्ट टॅप वॉटर होतं, विदाऊट ॲक्वागार्ड आणि विदाऊट काय करता. पण काजल कसं मस्त होतं ना, ते स्वतः बोलले अरे एवढं सुंदर पाणी आहे, मस्त छान वाटलं. इकडे येऊन कशाला उगाच पाणीमध्ये खर्च करताय. आणि ते आता बघा, जेव्हा टूरला जात होते तेव्हा आपण 5-5 बाटल्या आम्ही त्यांना देत होतो. 5 बाटलीच्या अशा बोला तरी 100 रुपये, म्हणजे पाण्याचे किती कॉस्ट वाचतात. मग त्यांना सवयच आहे ना बिस्लरीची, त्यांनी इकडे बिस्लरी पियावं. बाकी मी सजेस्टच नाही करत. बघा मी तुमचे उलट पैसे वाचवतोय. होय. कारण आम्ही गोव्याला बघा बंगला घेतला होता, त्या माणसाने जरा पाणीला पण विचारलं नाही त्यांनी पाणी पाहिजे काय. ते पाणी म्हणजे ते म्हणतात बाहेर, त्यांना असं वाटतं की सर्वजण बाहेरचं घेतात. ते म्हणतात पाणी, आम्ही विचारलं पाणी, ते बोलतं बाहेरचं. आणि बोललं हे पाणी, ते बोलतो आंघोळीचं फक्त. बस नाही एवढा त्याला बस ठेवला ना घडी मारून. असं छान वाटतं ना, एकदम मस्त. पायाखाली नाही येत. आता इकडे आम्ही आमचा जो कंदील बघा लास्ट जेवढा मोठा आम्ही घेतलेला, होय. ते आपण डिसमेंटल पण करू शकतो. आता आम्ही तुम्हाला इकडे सेटअप करून सर्व दाखवतो. किती काम आहे तुम्हाला सांगू. लिटरली आम्ही असं 3 जण कधीच असं बसत नाही की आता शांत बसलो आहे, असं नाही. कंटिन्यू काय ना काय वर्क असतात. आता बघा कधीपासून मागवलेलं आहे, अजून उघडायला वेळ नाही. वरती आता तू काय तुम्हाला माहिती कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही राईट आन्सर, कधीपासून मागवलेलं अजून उघडायला वेळ नाही. हे आहे. आता पहिला राऊंड टेबल लागेल ना इकडे सेटअप करायला.